Hi students, in this lecture we start the new chapter of chapter paper second of chapter 4 oscillators. What is mean by oscillators we will see in this chapter. What are the objectives of oscillators? In this chapter we cover the different point. First we describe the basic concept of oscillator. First, we describe the basic concept of an oscillator, then discuss the basic principle of operation of an oscillator. Next, analyze the operation of RC and LC oscillators, that is Hartley oscillator and Sawtooth oscillator. Means there are different types of RC and LC oscillators, but in your syllabus only Hartley oscillator and Sawtooth oscillators are used. Then next, introduction. What is an oscillator? Oscillator is an electronic circuit that generates a periodic waveform on its output without an external signal source. Is used to convert DC to AC. Oscillator circuit एक इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे. ते काय करते? इट जनरेट द पिरियॉडिक वेवफॉर्म ऑन इट्स आउटपुट विदाउट एन एक्सटर्नल सिग्नल सोर्स. म्हणजे एक ऑसिलेटर सर्किट आहे, ते काय करते की तुम्ही इनपुट अप्लाय न करता काय करते, आउटपुट जनरेट करते विथ यूजिंग ओनली फीडबॅक सर्किट. फीडबॅक सर्किट काय करते, तिथं यूज करते. ऑसिलेटर सर्किटला फीडबॅक यूज करायचा आणि त्याच्यामध्ये काय असतं तर ॲम्प्लिफायर असतो. ॲम्प्लिफिकेशन हे मस्ट आहे. आणि हे काय करते, DC टू AC आउटपुट. इनपुट काय DC, इट कन्वर्ट इनटू AC. DC टू AC. Oscillators are circuits that produces a continuous signal type without the need of an input. म्हणजे काय आहे, ऑसिलेटर सर्किट that produces a continuous signal type. Continuous signal means क्या है, साइनोसाइडल सिग्नल. कंटिन्यूस सिग्नल तो जनरेट करतोय. म्हणजे कंटिन्यूस सिग्नल मीन्स AC सिग्नल आहे. AC सिग्नल जनरेट करतोय कशापासून तर DC पासून. म्हणजे DC पासून काय करतो तो AC सिग्नल जनरेट करतोय, DC टू AC, विदाउट एनी इनपुट, विदाउट द नीड ऑफ एन इनपुट. This signals is used for various purpose. What are the purpose of these signals? First, communication system. In different communication system, these oscillators are used. There are different application of oscillator. Frequency depend on frequency. Low frequency, medium frequency, high frequency, depend on application. Different communication systems are used in this oscillator. Then next, digital system including computers. कोणत्याही डिजिटल सिस्टीममध्ये ऑसिलेटर हा यूज केला जातो. थर्ड काय, टेस्ट इक्विपमेंट मेक यूज ऑफ ऑसिलेटर. The next, classification of oscillator. There are different types of classification based on according to waveform, according to design principle, according to frequency range, according to component use. म्हणजे वेगवेगळ्या पॉईंटवरती त्याचं क्लासिफिकेशन डिपेंड आहे. तर पहिलं कुठलं, अकॉर्डिंग टू वेवफॉर्म. म्हणजे कोणते येतं, सायनोसायडल आणि नॉन सायनोसायडल. आपण डिटेलमध्ये बघूया. अकॉर्डिंग टू वेवफॉर्म कुठले आहेत तर सायनोसायडल अँड नॉन सायनोसायडल, 1 आणि 2 वेवफॉर्मवरती डिपेंड आहे. सेकंड कोणता आहे तर अकॉर्डिंग टू डिझाईन प्रिन्सिपल. म्हणजे कसं डिझाईन केलेलं आहे, त्याला पॉझिटिव्ह फीडबॅक दिलेला आहे का निगेटिव्ह फीडबॅक दिलेला आहे, त्या प्रिन्सिपलवरती डिपेंड आहे की तो कोणता ऑसिलेटर आहे. हे झालं सेकंड. थर्ड कुठला, अकॉर्डिंग टू फ्रिक्वेन्सी रेंज. म्हणजे कोणत्या ॲप्लिकेशनला कोणती फ्रिक्वेन्सी यूज केली त्याच्यावरती डिपेंड आहे की तुम्ही कोणता ऑसिलेटर यूज करणार. फ्रिक्वेन्सी रेंज वेगवेगळी आहे. तुम्हाला फ्रिक्वेन्सी माहीतच आहेत की रेडिओ फ्रिक्वेन्सी, व्हिडिओ फ्रिक्वेन्सी, हाय फ्रिक्वेन्सी, व्हेरी हाय फ्रिक्वेन्सी. त्याचे वेगवेगळे ऑसिलेटर आहेत. मग कोणते आहेत तर ऑडिओ फ्रिक्वेन्सी ऑसिलेटर, रेडिओ फ्रिक्वेन्सी ऑसिलेटर, व्हिडिओ फ्रिक्वेन्सी ऑसिलेटर, हाय फ्रिक्वेन्सी ऑसिलेटर अँड VHF ऑसिलेटर मीन्स व्हेरी हाय फ्रिक्वेन्सी ऑसिलेटर्स. हे फ्रिक्वेन्सी रेंजवरती डिपेंड आहे की तुमचा ऑसिलेटर कोणता आहे तो. नेक्स्ट काय आहे तर अकॉर्डिंग टू द कॉम्पोनंट यूज. म्हणजे कोणता कॉम्पोनंट यूज केलेला आहे त्याच्यावरती.
एक मिनिट, आपण फ्रिक्वेन्सी रेंजेस बघूया. ऑडिओ फ्रिक्वेन्सीची रेंज काय आहे तर 20 हर्ट्स टू 20 किलो हर्ट्स. आपण जे ऐकतो बोलतो ती ऑडिओ फ्रिक्वेन्सी, त्याची रेंज काय आहे तर 20 हर्ट्स टू 20 किलो हर्ट्स. सेकंड काय आहे तुमची रेडिओ फ्रिक्वेन्सी. ऑडिओ फ्रिक्वेन्सी काय आहे तर 20 हर्ट्स टू 20 किलो हर्ट्स. ऑडिओ फ्रिक्वेन्सी 20 हर्ट्स टू 20 किलो हर्ट्स. देन रेडिओ फ्रिक्वेन्सी. रेडिओ फ्रिक्वेन्सी काय आहे 20 किलो हर्ट्स टू 30 मेगाहर्ट्स. 30 मेगाहर्ट्ज ही काय आहे तुमची रेडिओ फ्रिक्वेन्सी. नेक्स्ट व्हिडिओ फ्रिक्वेन्सी. नेक्स्ट काय आहे तुमची व्हिडिओ फ्रिक्वेन्सी VF. व्हिडिओ फ्रिक्वेन्सीची रेंज काय आहे तुमची DC टू 5 मेगाहर्ट्ज. डायरेक्ट करंट टू 5 मेगाहर्ट्ज. DC टू 5 मेगाहर्ट्ज. देन नेक्स्ट कोणती आहे तुमची हाय फ्रिक्वेन्सी ऑसिलेटर. मग हाय फ्रिक्वेन्सीची रेंज काय आहे तुमची 1.5 मेगाहर्ट्ज टू 1.5 मेगाहर्ट्ज टू 30 megahertz. 30 megahertz. This is the very high frequency. Last is very high frequency oscillators. They use the 30 megahertz. They use the 30 megahertz to 300 megahertz. 300 megahertz frequency for very high frequency oscillator. These are the frequency based oscillator. Then last point is लास्ट क्लासिफिकेशन इज अकॉर्डिंग टू कॉम्पोनंट यूज. म्हणजे त्या ऑसिलेटरमध्ये कोणते कॉम्पोनंट यूज केले त्याच्यावरती डिपेंड आहे की तो कोणता ऑसिलेटर. मीन्स फर्स्ट इज LC ऑसिलेटर, सेकंड इज RC ऑसिलेटर, थर्ड इज क्रिस्टल ऑसिलेटर. LC ऑसिलेटर मीन्स L मीन्स इंडक्टर, C मीन्स कॅपॅसिटर. L आणि C इंडक्टर आणि कॅपॅसिटरचं जे कॉम्बिनेशन असेल तो म्हणजे तुमचा असेल LC ऑसिलेटर. सेकंड RC ऑसिलेटर म्हणजे रेजिस्टर आणि कॅपॅसिटरचे कॉम्बिनेशन असेल. थर्ड म्हणजे क्रिस्टल ऑसिलेटर, क्रिस्टल यूज केलेलं असेल त्याच्यामध्ये. Then next basic requirement of an oscillator. This is the basic block diagram of oscillator. This is the basic block diagram of oscillator. In this diagram, we use the oscillatory circuit, amplifier, and positive feedback. In that diagram, no any input is applied. There is no any input is applied. No any input is applied, but output is generated. And this is the oscillator. An oscillator circuit must provide the amplification and a portion of the output is feedback to sustain the input as shown in figure. म्हणजे काय करते amplification प्रोव्हाइड केलेले ऑसिलेटरमध्ये. portion of the output is feedback to the input. म्हणजे amplification नंतर काय feedbackचा portion काय केलेला आहे कनेक्टेड फीडबॅकली केलेला आहे टू द इनपुट, बट एक्सटर्नली इनपुट अप्लाय केलेलं नाही आहे. नो एनी input is applied. Let us consider the basic requirement of an oscillator. First requirement काय आहे तर amplification काय यूज केलेलं आहे तर amplification is required to provide the necessary gain for the signal. म्हणजे necessary जो gain आहे तो provide करण्यासाठी amplification यूज केलेले आहे. नेक्स्ट आहे sufficient regenerative feedback is required to sustain oscillation. म्हणजे oscillation sustain करण्यासाठी तुमचा feedback यूज केलेला आहे. Frequency determining a device is needed to maintain the डिझायर्ड आउटपुट फ्रिक्वेन्सी. म्हणजे डिझायर्ड आउटपुट फ्रिक्वेन्सी आपल्याला मेंटेन करण्यासाठी हा फ्रिक्वेन्सी यूज केलेले आहे. ॲम्प्लिफायरचं फंक्शन तुम्हाला तर माहितीच आहे. ॲम्प्लिफायर इट इन्क्रीज द स्ट्रेंथ ऑफ द सिग्नल और इट कॅन इन्क्रीज द व्होल्टेज लेवल और पॉवर लेवल ऑफ द सिग्नल. म्हणजे तो काय करतो तुमचा गेन सस्टेन करत आहे. Up to we have seen the basic of oscillations or oscillators. In next lecture we see the details in oscillator. There are different types of oscillator, detailed explanation and working principle of oscillator. In this lecture we stop here. Thank you students.